A very, very warm welcome to all the viewers. This is Deepa Kulkarni. You're watching me on my YouTube channel. Today we are into day 67 of the musical series Tribute to Lata Mangeshkar. Friends, the song that I'm presenting today is a very beautiful Marathi song. This is from an album, jyacha naav ahe Maitra Jeevache. This album was released on 1st of February 2005, and the music for this song is by Pandit Hridaynath Mangeshkar ji, and the lyricist is the poet Manik Sitaram Godghate. Jeshtha Kavi Manik Sitaram Godghate manjech Kavi Grace yanni रचलेली खूपच सुंदर कविता आहे. इट्स अ व्हेरी व्हेरी ब्युटिफुल मराठी सॉन्ग. आय हॅवंट फाउंड द करिओके ट्रॅक फॉर दिस वन, सो आय हॅव अटेम्प्टेड लाईव अ रॉ व्हॉइस रेंडिशन ऑफ दिस सॉन्ग. प्लीज डू फॉरगिव मी फॉर एनी मिस्टेक्स देअर इन. दिस इज डेफिनेटली अ चॅलेंजिंग सॉन्ग कमिंग फ्रॉम पंडित हृदयनाथ मंगेशकर, सो डू फॉरगिव माय मिस्टेक्स. And I will take a couple of minutes to quickly take you through the meaning of the song. This is again a very, very beautiful song. For those who are not familiar with the Marathi language, I will go and explain the meaning to you. The song goes like this. The gist of the whole song is the poet is expressing the feelings of a boy. A boy or maybe a young lad, you know, a teenager who has lost his mother, and he's singing this song in memory of his mother. He's trying to tell his mother that I remember you every evening. Bhay ithale sampat nahi. The poet says this, it means yahan ka dar khatam nahi hota. Yahan means the world where he is living but his mother is gone. So he is saying, ma yahan ka dar khatam nahi hota, maz tujhi aathvan yete, I remember you, mujhe aapki yaad aa rahi hai. Mi sandhyakali gaato, tu mala shikavili geete, main shaam ko gaata hu wo geet jo aapne mujhe sikhaya hai. He refers to the prayers. जसं आम्ही प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये यू हॅव दिस संध्याकाळी दिवाला होताना आपण म्हणतो शुभम करोती आणि इतर स्तोत्र असतात. सो ही इज रिफरिंग टू द प्रेयर्स, द स्तोत्रास, द मंत्रास दॅट हिज मदर हॅड टॉट हिम. सो ही सेज, मी संध्याकाळी गातो, तू मला शिकवली गीते, जो गीत आपने मुझे सिखाया मैं शाम को वो गीत गाता हूँ. पहला अंतरा है, ते झरे चंद्र सजणांचे ती धरती भगवी माया, झाडांशी निजलो आपण झाडात पुन्हा उगवाया. ही सेज, आय फाइंड द लव इन दोज फ्लोईंग रिवर्स अँड इन द मूनलिट नाईट. ती धरती भगवी माया, ही रिफर्स टू द डस्क, द सन, द orange sunset. He is referring to that, and he says this whole earth is uski mamta mujhe mil rahi hai. This is, he is comparing this to his mother's love. He says te jhare chandra sajanaanse ti dharti bhagavi maya, jhadanshi nijalo apan jhadat punha ugavaya. The meaning that I have tried to gather out of these two lines is something like this. He is referring to death, wherein, you know, you say that you lay down by the trees and then once again you come up from there. Aap jahan so jate ho, matlab the final neend jo hai. वो ये कहते हैं कि जब फाइनली हम उन पेड़ों के यहाँ सो जाते हैं और फिर वहीं से हम फिर से उगते हैं. सो दिस इज़ व्हाट ही मीन्स बाय दीज टू लाइन्स.
दिस इज रफली द मीनिंग आई हैव ट्राइड टू गैदर. इट मे नॉट बी एग्जैक्ट. सो इफ देर इज एनी थिंग रॉन्ग इन इट, प्लीज डू लेट मी नो इफ यू हैव द करेक्ट मीनिंग ऑफ दिस सॉन्ग. सेकेंड स्टैंजा, तो बोल मंद हलवासा आयुष्य स्पर्शुनी गेला. ही रिफर्स टू द लविंग एंड सूदिंग वर्ड्स कमिंग फ्रॉम हिज मदर. तो बोल मंद हलवासा आयुष्य स्पर्शुनी गेला. दोज वर्ड्स दे टच्ड माय लाइफ एंड वेंट अवे. सीतेच्या वनवासातील जणू अंगी राघव शेला. मीन्स वेन सीता मैया जब वनवास में थी, वेन मदर सीता वॉज बैनिश्ड टू द फॉरेस्ट, एंड एट दैट टाइम जिस तरह से वो किडनैप होकर के वेन शी वॉज अवे एट रावणाज डेन, एट दैट टाइम जब श्री राम का दिया हुआ वो जो शॉल उन्होंने अपने ऊपर ले लिया, तो उस वक्त उनके मन में जो फीलिंग आया, ही सेज वही फीलिंग मुझे अब आती है. द सेम काइंड ऑफ फीलिंग आई गेट हियर. थर्ड स्टैंजा, स्तोत्रात इंद्रिये अवघी गुणगुणती दुख कुणाचे. इन द प्रेयर्स दैट आई से ऑल माई द होल बॉडी, व्हेन ही सेज इंद्रिये ही मीन्स द एंटायर बीइंग, सब माई होल बीइंग, गुणगुणती दुख कुणाचे, हूज एगनी एम आई हमिंग, यू नो. स्तोत्रात इंद्रिये अवघी, व्हेन आई एम सेइंग दोज प्रेयर्स इन द इवनिंग, गुणगुणती दुख कुणाचे, हूज एगनी एम आई हमिंग इन द इवनिंग. हे सरता संपत नाही चांदणे तुझ्या स्मरणाचे. दिस होल थिंग इज सिंपली एंडलेस. दिस मूनलिट, द मूनलाइट ऑफ युअर मेमरीज इज एंडलेस. दिस इज वॉट ही सेइंग. हे सरता संपत नाही चांदणे तुझ्या स्मरणाचे, भय इथले संपत नाही. सो दिस वॉज द मीनिंग ऑफ द सॉन्ग. आय एम होपिंग यू ऑल मे लाईक माय अटेम्प्ट ॲट दिस वन. वन्स अगेन प्लीज डू फॉरगिव मी फॉर एनी मिस्टेक्स. दिस इज अ रॉ व्हॉइस अटेम्प्ट. थँक यू. भय इथले संपत नाही, भय इथले संपत नाही, मज तुझी आठवण येते मी संध्या काळी गातो, मी संध्या काळी गातो, तू मला शिकविली गीते. भय इथले संपत नाही, भय इथले संपत नाही, ते झरे चंद्र सजणांचे, ते झरे चंद्र सजणांचे, ती धरती भगवी माया, झाडांशी निजलो आपण, झाडांशी निजलो आपण, झाडात पुन्हा उगवाया. भय इथले संपत नाही, भय इथले संपत नाही, तो बोल मंद हळवासा, तो बोल मंद हळवासा, आयुष्य स्पर्शुनी गेला, सीतेच्या वनवासातील, सीतेच्या वनवासातील,
जणु अंगी राघव शेला भय थले संपत नाही भय थले संपत नाही स्तोत्रात इंद्रिये अवघी स्तोत्रात इंद्रिये अवघी गुण गुणती दुख कुणाचे हे सरता संपत नाही हे स्मरणाचे भय थले संपत नाही भय थले संपत नाही मज तुझी आठवण येते मी संध्या काळी गातो काळी गातो तू मला शिकविली की ते भय थले संपत नाही थँक्यू.